स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये? देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशा हाइट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर। 1 BHK 2 BHK फ्लॅट्स, शॉप्स, सर्व सुविधांयुक्त। बुकिंगसाठी आजच संपर्क करा 87 67 16 9304 72 18 68 28 21 87 88 54 31 41। रानबांबुळी या ठिकाणी अपघात झालेला आहे। अपघातामध्ये आराम बस आणि मोटरसायकल अशामध्ये अपघात झालेला आहे। हा अपघात एवढा भयानक होता। हे एक वळण आहे आणि या वळणावर हा अपघात झालेला आहे। या अपघातामध्ये वराड, मालवण तालुक्यातील जे वराड आहे, हा वराड येथील गणेश चंद्रकांत घोगळे हा 28 वर्षाचा तरुण मृत्युमुखी पडलेला आहे। अजूनही अपघात झाल्यावर साधारण अर्धा तास होऊन गेलेला आहे, अर्धा ते पाऊण तास, मात्र अजूनही मृतदेह उचललेला नाही आहे। जोपर्यंत ही जी आराम बस आहे, हा आराम बस चालकाकडनं कोणतंही ठोस आश्वासन मिळत नाही नुकसान भरपाई संदर्भात, तोपर्यंत आम्ही मृतदेह जागेवरून हटवणार नाही असा पवित्रा येथील लोकांनी घेतलेला आहे, ग्रामस्थांनी घेतलेला आहे। त्यामुळे आपण रस्त्यावर पाहत आहोत की प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात इथे ग्रामस्थही आहेत आणि या ठिकाणी पोलिसांचाही बंदोबस्त कडक ठेवण्यात आलेला आहे। पोलीस मोठ्या प्रमाणात आहेत, वाहनं या मार्गाने मोठ्या प्रमाणात चाललेली आहेत आणि खूप मोठी अशी गर्दी या ठिकाणी झालेली आहे। जी बस आहे, आराम बस, आपल्याला पाहायला मिळेल। या अपघातानंतर आराम बस रस्त्याच्या बाजूला जाऊन कोलमडली आहे। त्या अपघातामध्ये आराम बसमधील काही प्रवासी जखमी झालेले आहेत, तर मोटरसायकल स्वराच्या पाठीमागे असलेली एक मुलगी तीही अपघातात जखमी झालेली आहे। त्या सर्वांना जिल्हा रुग्णालयात घेऊन गेलेले आहेत आणि तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत। आपण पाहू शकतो हा झालेला अपघात। ते मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे। सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्याचे PI शेखर लवे, त्याचबरोबर आपले सामाजिक कार्यकर्ते आणि भाजपाचे भाई सावंत हे उपस्थित आहेत। त्याचबरोबर या परिसरातील सर्व ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत। होय होय, ही जो मृतदेह आहे तो अजूनही आपण पाहतोय, जो मार्गावरच ठेवलेला आहे झाकून, तो मृतदेह आहे, अजूनही तो उचललेला नाही आहे। जोपर्यंत अपघात झालेला आहे, तो अपघातधारक वाहन चालकाकडनं ठोस असं काही नुकसान भरपाई संदर्भात काही मिळत नाही, तोपर्यंत आम्ही उचलणार नाही मृतदेह असा पवित्रा देखील लोकांनी घेतलेला आहे। बरोबर कसाल मालवण रस्त्यावर रानबांबुळी येथे 4:30 वाजता अपघात झाला। ह्या अपघातात वराड येथील एक तरुण मृत्युमुखी पडला। जोपर्यंत हा जे बस चालक आहेत, आराम बस आहे, त्या आराम बस चालक नुकसान भरपाई देत नाहीत, तोपर्यंत आम्ही मृतदेह उचलणार नाही अशी भूमिका वराड ग्रामस्थांनी घेतली होती आणि त्या भूमिकेप्रमाणे अजूनही हा जो मृतदेह आहे तो रस्त्यावर
आमदार निलेश राणे यांनी याच्यामध्ये मध्यस्थी केली, तरीही मध्यस्थी केली. त्यानंतर आराम बसच्या चालकासोबत ते बोलले आणि ते बोलल्यानंतर आराम बस तसंच आराम बसचा चालक हा पोलिसांनी ताब्यात घ्यावं असं निश्चित झालं आणि त्यानंतर मृतदेह ताब्यात घ्यावा असं बोलणं झालं होतं. मात्र यालाही ग्रामस्थांनी मानलं नाही आणि शेवटी जोपर्यंत आराम बसचा मालक येत नाही आणि यावर ठाम निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका या सरकली. आणि शेवटी हा मृतदेह जो आहे तो शासकीय रुग्णालय सिंधुदुर्ग नगरी या ठिकाणी ठेवण्याचा निर्णय पोलिसांनी आणि घेतला. आणि 4:30ला अपघात झाल्यानंतर आता 7 वाजलेले आहेत. 7 वाजता येथील हा विषय सगळा संपलेला आहे आणि आता विषय हा पोलीस स्टेशनला गेलेला आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू माडेश्वर, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.